खूप आनंददायी क्षण होता. एकाच वेळी साधारण 1200-1300 शिक्षकांना संबोधित करणं, त्यांना एकत्र आणणं आणि मान्यवरांच्या हस्ते त्यांचं गोड कौतुक करणं, ही संधी आज मला मिळाली आणि त्यासाठी मार्गदर्शन ज्यांनी केलं, दैनिक तरुण भारतचे संपादक आदरणीय किरणजी शेलार यांच्या मार्गदर्शनाने आणि सातत्याने त्यांनी ज्या काही सुधारणा सुचवल्या त्या अंमलात आणून हा जो काही कार्यक्रम झाला, हा खरंच खूप भव्य दिव्य आणि अतिशय ग्लॅमरस असा कार्यक्रम झाला. आपण पाहिलं असेल, सिनेसृष्टीतले कलाकार उपस्थित होते, शिक्षण क्षेत्रातले अनेक महत्वाच्या व्यक्ती उपस्थित होत्या, पत्रकारितेतले मान्यवर उपस्थित होते. एकंदरीतच खूप छान वातावरण आज इथे बनलेलं आहे. शिक्षक हा आपल्या व्यवस्थेचा कणा आहे. आज तो तरुणांना आपल्या शिकवणुकीतून योग्य साच्यामध्ये मोल्ड करत असतो आणि अशा आदरणीय शिक्षकांना एकत्र आणणं, त्यांच्या विरंगुळ्यासाठी आपण काही क्षण निर्माण करणं आणि ते क्षण आज आपल्या दैनिक मुंबई तरुण भारतच्या माध्यमातून मला संपूर्ण महाराष्ट्रासमोर दाखवायला मिळणं, हे खरंच माझ्यासाठी खूप भाग्याचा क्षण मानतो मी. आणि याच्यासाठी मला मार्गदर्शन करणारे आमचे किरणजी शेलार, आमदार निरंजन डावखरे, आमदार प्रवीणजी दरेकर, या सर्व मान्यवरांनी खूप सहकार्य केलं, खूप मदत केली, मार्गदर्शन केलं आणि त्यामुळे हा आज भव्य दिव्य असा कार्यक्रम आपण करू शकलो.